पार्टिसिपेंट नंबर 5 ताळी मारून स्वागत करा समीक्षा सावळ। नहीं नहीं नहीं, मैं मेरी झाशी नहीं दूंगी। पांढरा निशाण चढवायचं, हात बांधून कारभारासह भेटायला जायचं, मुजरे करून माफी मागायची, आजन्म देशद्रोहाच्या शपथा घ्यायच्या आणि माझी झाशी फिरंग्यांच्या स्वाधीन करायची नाही, शक्य नाही। माझ्या झाशीला चारही बाजूंनी फिरंग्यांनी वेढा घातलेला आहे। आमच्या सेनेतील अनेक योद्धे शहीद झाले आहेत। रॉयसिंग ठाकुरासारखी माणसं फितूर झाली आहेत, पण झलकार जुलेखासारखी माणसं झाशीसाठी अमर झाली। ती झलकार, ती जुलेखा, त्यांना हा उद्योग कशाला हवा होता? घागरा फिरवत आणि डोळे मुरडत नाच घरात नाचत राहिली असती तर सोन्या रुपयांचा पाऊस पडला असता त्यांच्या। आज आमच्या लोकांना, उद्या इंग्रजांकडून, परवा आणखी कोणाकडून। रायसिंग ठाकूर यानाच इंग्रजांशी संगनमत करून दक्षिणेच्या तटावर खोटे हुकूम पाठविले आणि शत्रूला शिडी लावायला मोकळीक दिली। 4 गावांच्या जहांगिरीचा तुकडा चघळायला मिळावा म्हणून, एक दगलबाजी पचली म्हणून दुसरी करण्यासाठी हा किल्ल्यावर आला। जखमी झाल्याचं सोंग घेऊन त्याच मार्गानं हा किल्लाही इंग्रजांच्या हवाली करून देण्याचा करार केला होता त्यानं। किती विश्वास होता माझा या माणसावर। रायसिंग, गुन्हा मान्य आहे ना तुम्हाला? चला त्याला घेऊन जा आणि कैदखान्यात ठेवा। या गोष्टीचा शीण आता माझ्या मनाला नको आहे। हे राजकारण, हे युद्ध आहे। भारतात स्वकीयांची सत्ता पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी सुरू झालेले हे भारतीय युद्ध आहे। राजकारण हा शांततेचा दागिना आहे, पण युद्ध चालू असतात ते फक्त युद्धच। अदृश्याच्या मनोऱ्यावरून कोणीतरी पुकार करतं आणि संसारात रुतून बसलेली ही सामान्य माणसं वादळाच्या शेतासारखी आपल्या जीवनातून बाहेर निघतात, ज्वालांच्या तख्तावर बसतात व निखाऱ्यांची नाडी पाडतात। काम संपलं की ही माणसं मावळून जातात, कोसळून पडतात। पावसाळी ढगांसारखी ही माणसं वेडी असतात। दरबारातील खानदानी आणि मुत्सद्देगिरी त्यांना माहीत नसते। निखळ निर्भय शक्तीचे धुमारे असतात ते। अशा प्रसंगी दरबारी राजकारण मागं हटतं आणि सत्तेशी सोयरीक नसलेली ही सामान्य माणसं आघाडीवर येतात। निराशेच्या खंडकात गवसलेल्या जगाला हेच आतताई पुन्हा प्रगतीच्या वाटेवर ओढून नेतात। ब्रिटिशांच्या दास्याविरुद्ध पहिली आरोळी मारली की दिल्लीच्या तख्तावर बसल्या त्या बहादूर शाहने नव्हे, तर बराकपूरच्या पलटणीतील एका सामान्य शिपाया मंगल पांडेनं। खरं सांगायचं तर मला तर ही उठाठेव कशाला हवी होती। मी एक विधवा, डोक्यावर जिरेटोप घातला आणि खांद्यावर बंदूक घेतली तेव्हा झाशीतील अनेक ब्राह्मणांच्या अंगावर काटा उभा राहिला। हजारोनी निंदा केली आणि पुढेही करतील, पण हे माझं वेड आहे। या वेडाचं रक्षण करणं एवढाच माझा कर्तव्य आहे। मी माझी झाशी सोडणार नाही। कुडीत प्राण आहे तोपर्यंत हा संग्राम चालूच ठेवील। मैं मेरे प्राणों की बाजी लगाकर झांसी की रक्षा करूंगी, लेकिन मैं मेरी झांसी नहीं दूंगी, नहीं दूंगी।
सृष्टी नेरुरकर. थांबा. दिल्लीच्या सिंहासनापर्यंत पोहोचण्यापूर्वी आपले स्वतःचे पाय खरोखरच बळकट असल्याची एकदा खात्री करून घ्या आणि मगच पुढचं पाऊल टाका. उत्तर हिंदुस्थानात मराठ्यांची काय प्रतिमा आहे? फक्त लुटेरे. महत्वाकांक्षा म्हणजे पराक्रमी पुरुषांची प्रभा, पण तिचे पंख सुद्धा पोलादी असावे लागतात. जयकोजी, इथे शिवाजी होण्यासाठी प्रत्येकाने गुडघ्याला भाशिंग बांधली आहेत, पण स्वराज्य टाळण्यासाठी प्राणाची बाजी लावणारे तानाजी बाजी आजूबाजूला असावे लागतात. अहो विश्वासराव, दिल्लीच्या सिंहासनावर मराठा या नुसत्या कल्पनेनेच आमचे अंग महरून जाते. सत्ता मिळवणं कठीण नसतं, पण ती पचवायला, रिजवायला आणि टिकवायला असामान्य धैर्य लागतं. नुसत्या लुटीच्या आणि खंडणीच्या साखरेवर राज चालत नाहीत, दौलती उभं राहत नाहीत, तर ठोस प्रशासन, भरभक्त मादी थडी, संरक्षणाची पोलादी तटबंदी आणि शिवाजी महाराजांसारखं उच्च धैर्याचं अधिष्ठान असेल तर मानी मराठानो, तुम्ही दिल्लीच काय इंद्रपदावर सुद्धा ताबा सांगू शकाल. पण यापैकी आमच्याकडे काय आहे? उभा केलीत का स्वार्थ, मातीशी द्रोह, जातीपातीच्या कुंपणातून विधारलेली माणसं? अरे, या खानदानी पंचमहाभूतांना घेऊन तुम्हाला कधी राष्ट्र सांभाळता आला नाही आणि राज्य सांभाळण्याच्या वर्गाड्यावर मिशा कसल्या मिरवता? पाहायचं आहे तुम्हाला अव्वल राष्ट्रद्रोह? पण त्या उघड्या डोळ्यांनी पहा, गद्दारीने माखलेला हा राजदंड. कोण आहे तिकडे? आणा ती दौलत. होळकर, हा घ्या तुमचा मंगल कलश. आणि शिंदे, हा घ्या तुमचा कलश. गगन, 1.5 लाख मोला. दिल्ली जिंकण्यापूर्वी काही मानी मराठाने तिचा सौदा केला होता. ही त्याची आगाऊ रक्कम. असे लढबगता का? पहा पहा, वरची मोहर नीट तपासून पहा. आहे ना एकावर शिंद्यांची मुद्रा आणि दुसऱ्यावर होळकरांची? विश्वासराव, बसता का दिल्लीच्या तख्तावर? खामोश. हे कुबान नव्हे, नागवे सत्य आहे आणि याचा जिम्मेदार विश्वासराव. घ्यायचंय तुम्हाला दर्शन दिल्ली जिंकण्यापूर्वी विकणारे या महापुरुषांचे? कुणाचे रक्त आणि कुणाचे तख्त, कुणाचे रक्त आणि कुणाचे तख्त, कुणाचे रक्त आणि कुणाचे तख्त. दीप्ती बाकर. साई बाबा, तो म्हणे आम्हा वाण्या करून फुक्का तेल निघून सहस्र दिवे पेटवणार. अहो, एवढे फुकट तेल त्याला द्यायचे कुठून? दिवाळीच्या दिवशी आम्हाला आपलं दिवाळं काढायचं नाही. हे पहा, उद्या रात्री नरक चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर समस्त वाण्यांची नरक कट्ट्यावर बैठक घ्यायची. विविधारंगी दिव्यांची रोषणाई करायची, फटाक्यांची नुसती आतषबाजी करायची. हा सारा खर्च आम्ही साऱ्यांनी मिळून करायचा. आपल्या वाणी समाजाच्या वस्तीत लख लख प्रकाश पडला पाहिजे. पहाटे नरकासूर प्रतिमेचे दहन झाल्यावर पंट्यांचा नुसता महापूर आमच्या वस्तीत अवतरला पाहिजे. एवढे फुकट तेल त्याला द्यायचे कुठून? आमच्या बापाचे तेलाचे कारखाने आहेत होय. यंदा त्या फकीराच्या मशिदीत पंट्या पिटू द्यायच्याच नाही. ठरला निश्चय.
आमच्या द्वारकामाई नटून थटून आली आहे, न भांगण सारे संपून गेले आहे. पहा, भानुदे कसा हसतो आहे आणि लक्क सोनेरी किरणे फाकतो आहे. अगं बाई, फार उशीर झाला, बाबा अजून आलेत नाहीत कसे? भक्तांच्या घरी पोहे तर खायला थांबले नाहीत ना? नाही नाही, मशिदीत दिवाळीच्या पणत्या पेटल्याशिवाय बाबा अन्न भक्षण करणार नाही. कदाचित एखादा भक्त संकटात सापडला असेल, नाहीतर विघ्नहरण करण्यास थांबला असेल. माझा बाबा आहे तर सद्गुरू, अज्ञानी मनुष्याला ज्ञानी बनवणारा. बाबा या विश्वाचा अमृताचा ठेवा आहे, साक्षात संजीवनीचा ईश्वरच जणू. त्याची अद्वितीय शक्ती चराचराला तारते आहे. बाबा माझा देव आहे, शिर्डी गावाचा ब्रह्मध्वज आहे. ओम साई आद्या साई मंत्र पाद्या सदा सबुरी वेदा सबका मालिक एक. अल्लाह भगवंता, कृपेच्या महासागरा, आज दिवाळी. गावातील वाण्यानी कहरच केला, तेल देण्याचे बंद केले. असो, ते त्यांच्या व्यवहाराचे स्वातंत्र्य आहे. देव त्यांना सुबुद्धी देवो. अल्लाह भगवंता, कृपेच्या महासागरा. द्वारकामाईत मशिदीत दिवाळीच्या पणत्या पेटल्या नाहीत अजून. नंदा ही दिवाळीचा सण अंधारात नाही नाही. हे सामद ते कुलकर्ण्याचंच काम आहे. तर लई हरामी माणूस आहे. सामद्या गावास न आग लावतोय तो. या गावानं पीस काढून सोडलेला कोंबडा आहे तो कोंबडा. चिपरी दे किती डमरे, मी सांगते ती. माय, तुम्ही नका आणू तेल. आधीच केवढे मोठे उपकार आहे तुमचे आमच्यावर. आणखी कितीतरी त्रास द्यायचा तुम्हाला. अल्लाह मालिक, देवा, या मशिदीची लाज आज तूच राख रे, तूच. जिप्री बेटा, जा बाळा, लेंडी बागेतल्या विहिरीचे पाणी आण आणि वो त्या पंट्यात. आता काय बाबा, ठेविल्यानंतर तैसेच राहावे, चित्ती असावे पांडुरंगा.